औंढा नागनाथ येथील शिक्षण विभागाला मिळाल्या प्रश्नपत्रिका. औंढा नागनाथ येथील शिक्षण विभागातील समग्र शिक्षा अंतर्गत संकलित मूल्यमापन चाचणीच्या पेपरला आग लागून 12,000 प्रश्नपत्रिका 8 एप्रिल रोजी जळून खाक झाल्या होत्या. औंढा नागनाथ पंचायत समितीमधील गटसाधन केंद्रातील गट शिक्षण अधिकारी शेख तौफिक यांनी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे येथून प्रश्नपत्रिका मागविल्या. शुक्रवारी 10 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता औंढा नागनाथ येथील गट साधन केंद्रात प्राप्त झाल्या. औंढा नागनाथ गट शिक्षण अधिकारी शेख तौफिक यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विभागातील कर्मचारी पांडुरंग सूर्यवंशी, मनोज कांबळे, शिवशंकर गुडमे, शिवाजी टोंपे, राहुल थडगे यांनी संकलित मूल्यमापन चाचणीचे प्रश्नपत्रिका 6 केंद्रातील केंद्र प्रमुखांना सकाळी 11 वाजता वाटप केले आहेत.